चला तर आता आपण जाणार आहोत सोना लुटूक. तुम्ही पण यावा सोना लुटूक आमच्याबरोबर खाली देवळात गांगेश्वराच्या. मगाशी दसरो कसं म्हणजे हत्यारा वगैरे कशी पुसतात हे दाखवलं. तर आता आपण जाणार आहोत देवळात गांगेश्वराच्या सोना लुटूक. सोना लुटतात कसं तर बघूया, तुमका पण दाखवतंय. चला तर आता आपण गांगेश्वराच्या देवळात गेलो आणि आता देव सोना लुटीसाठी बाहेर पडणार. आता देव बाहेर पडले सोना लुटूसाठी. पालखी वगैरे आता घेऊन जाणार. थांब येतोय.
पाठी आता इथे पूजा केली जातात. समर्पयामि नमस्करोमि एकदा पाणी सोडा अनेन पूजा पंचोपचारे ही पूजन निर्णय श्री अस्मिन् देवता श्रीयन्ताम् बघितलंस कसा सोना लुटतात. सोना लुटतात. चला सोना लुटून झालेलं आहे. सामान बघा, सामान नाही का हा या खिशात ठेव. खाली आधीच थोडीशी थांब. ये तुकडे जरा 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 हे पिंटू काढू आतमध्ये आतमध्ये ठेवू कोय ना हय ठेवू कोय
आम्ही गावकडे होतो ना पालखी. आठव काढा आमचं काढ समजा बघ व्हिडिओत दिसतलं सोना घेतला ना भरपूर. हो बघ